नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण सेल डिव्हिजन याचं व्हिडिओ लेक्चर तुम्हाला ऑलरेडी सेंड केले, ज्याच्यामध्ये डायग्रामॅटिक पद्धतीने मी तुम्हाला शिकवलं होतं. मी पुन्हा सेल डिव्हिजन थोडक्यात एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेल. There are two types of cell division as mitosis and meiosis. Mitosis आणि meiosis या दोन प्रकारच्या सेल डिव्हिजन असतात. त्याच्यामध्ये मायटोसिस कुठं होतं आणि मिओसिस कुठं होतं. मायटोसिस ऑकर्स इन सोमॅटिक सेल्स. सोमा मीन्स बॉडी आणि सोमॅटिक सेल्स मीन्स बॉडी सेल्स अँड द स्टेम सेल्स ऑफ द बॉडी. व्हॉट डू यू मीन बाय स्टेम सेल्स? स्टेम सेल्स कोणाला म्हणायचं? वरती टपरीवरती लिहून घ्यायचं. Stem cells means those cells which have ability to form whole organ. म्हणजे संपूर्ण अवयव तयार करण्याची क्षमता असणाऱ्या सेल जे असतात त्यांना स्टेम सेल्स म्हणतात. आणि ज्या एम्ब्रियोनिक सेल्स असतात एम्ब्रियो स्टेजला, बाळ जन्मायच्या अगोदर, त्यावेळी ते स्टेम सेल्स असतात, एम्ब्रियोनिक स्टेम सेल्स. मिओसिस कोणामध्ये होतं? तर मिओसिस ऑकर्स इन जर्म सेल्स. जर्म सेल्स म्हणजे सेक्स सेल्स, ज्यांच्यापासून गॅमेट्स तयार होणार असतात. A pair of each type of chromosome is present in the diploid condition. काही बेसिक माहिती आहे ही. डिप्लॉइड सेल कोणाला म्हणायचं? की जिच्यामध्ये दोन्ही प्रकारचे क्रोमोझोम आहेत. मग दोन प्रकारचे क्रोमोझोम म्हणजे कोणते दोन प्रकार सर? तर मॅटर्नल क्रोमोझोम ही आणि पॅटर्नल क्रोमोझोम ही दोन्ही पेअर असतील तर तिला म्हणायचं डिप्लॉइड कंडिशन. आणि सिंगल क्रोमोझोम ऑफ इच टाइप इज प्रेझेंट इन हॅप्लॉइड कंडिशन. जर दोन्ही पैकी एकच क्रोमोझोम जर प्रेझेंट असेल तर त्याला म्हणायचं हॅप्लॉइड कंडिशन. लक्षात येतंय? तर सुरुवातीला आपण पाहूयात मायटोसिस. द सोमॅटिक सेल्स अँड द स्टेम सेल्स डिवाइड बाय मायटोसिस अँड दिस मायटोसिस इज कंप्लीटेड थ्रू टू मेन स्टेप्स. That is karyokinesis and cytokinesis. Karyokinesis means nuclear division and cytokinesis means cytoplasmic division. Karyokinesis is again completed in a four steps, that is the prophase, metaphase, anaphase and telophase. Okay, this karyokinesis completed through four steps. And which are these steps? पहिली स्टेप आहे प्रोफेज. ओके, आणि प्रोफेज मध्ये काय होत असतं हे मी तुम्हाला डायग्रामॅटिक पद्धतीने एक्सप्लेन केलं होतं. काना जीव आणून ऐकायचं. इन दी प्रोफेज कंडेन्सेशन ऑफ बेसिकली थीन थ्रेड लाईक क्रोमोझोम स्टार्ट्स. म्हणजे सुरुवातीला जे थीन थ्रेड लाईक म्हणजे पातळ धाग्यासारखे असणारे जे क्रोमोझोम्स असतात त्यांचं कंडेन्सेशन चालू होतं. कंडेन्सेशन होणे म्हणजे त्यांनी घट्ट घट्ट होणे आणि त्यांच्यापासून एक शॉर्ट आणि थिक क्रोमोझोम व्हायला चालू होतं. लक्षात येतंय? अँड ड्यू टू धिस आणि याच्यामुळे दे बिकम शॉर्ट अँड थिक. कोण? क्रोमोझोम्स बिकम शॉर्ट अँड थिक अँड दे स्टार्ट टू अपीअर अलॉंग विथ देअर पेअर्स ऑफ सिस्टर क्रोमॅटिड्स. आणि ते कसे अपीअर व्हायला चालू होतात? अलॉंग विथ देअर पेअर ऑफ सिस्टर क्रोमॅटिड्स. मी दाखवलं होतं सिस्टर क्रोमॅटिड्स सोबत ते अपीअर व्हायला चालू होतात. दुसरी महत्वाची गोष्ट काय होते? तर सेंट्रिओल्स डुप्लिकेट. सेंट्रिओल डुप्लिकेट होतो म्हणजे डिव्हिजन होते. अँड ईच सेंट्रिओल मूव्स टू अपोजिट पोल्स ऑफ द सेल्स. सेंट्रिओल डुप्लिकेट होतो आणि डुप्लिकेट झालेला सेंट्रिओल एक वरच्या वेगळ्या पोलला आणि एक वेगळ्या दुसऱ्या पोलला जाऊन पोहोचतो. बर, आणखीन काय होतं प्रोफेज होत असताना? न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लिओलस स्टार्ट्स टू डिसअपियर. न्यूक्लिअर मेम्ब्रेन नाहीसा व्हायला चालू होतो आणि न्यूक्लिओलस सुद्धा नाहीसा व्हायला चालू होतं. मी तुम्हाला डायग्राम काढायला सांगितले होते. डायग्रामची प्रॅक्टिस करायची आणि त्या डायग्राम समोर ठेवून बघायचं आता की प्रोफेज समजते का. फार महत्वाचं हे मेटाफेज. मेटा मीन्स मिडल. यावेळी काय होतं? न्यूक्लिअर मेम्ब्रेन कम्प्लिटली डिसअपियर झालेलं असतं आणि क्रोमोझोम कंप्लीट दिअर कंडेन्सेशन म्हणजे शॉर्ट आणि थिक झालेले असतात. बिकम क्लिअरली विजिबल अलॉंग विथ दिअर सिस्टर क्रोमॅटिड. सिस्टर क्रोमॅटिड सोबत क्लिअरली विजिबल होतात आणि ऑल द क्रोमोझोम्स आर अरेंज्ड पॅरलल टू इक्वेटोरियल प्लेन. सगळेच क्रोमोझोम्स असे इक्वेटरला स्वतःला अरेंज करून घेतात. स्पेशल टाइप ऑफ फ्लेक्सिबल प्रोटीन फायबर्स ज्यांना आपण स्पिंडल फायबर्स म्हणतो. स्पिंडल फायबर्स आर फॉर्मड बिटवीन कोणामध्ये? सेंट्रोमियर ऑफ ईच क्रोमोझोम अँड बोथ द सेंट्रिओल. म्हणजे जे अपोजिट पोलला प्रेझेंट असणारे सेंट्रिओल्स आहेत त्या सेंट्रिओल मध्ये आणि जे इक्वेटोरियल प्लेनला अरेंज झालेले क्रोमोझोम्स आहेत त्या क्रोमोझोमचं जे सेंट्रोमियर आहे यांच्यामध्ये स्पिंडल फायबर्स अटॅच होतात. तुमच्या लक्षात आलं पाहिजे मेटा म्हणजे काय? मिडल. जेव्हा क्रोमोझोम मिडलला इक्वेटोरियल प्लेनला अरेंज होतात आणि स्पिंडल फायबर्स तयार होतात. सिंपल, काहीच अवघड नाही. त्याच्यानंतर अनाफेज ज्याच्या वेळी सेंट्रोमियर डिवाइड होतं सांगितलं मी तुम्हाला. इन द अनाफेज सेंट्रोमियर स्प्लिट. स्प्लिट होणं म्हणजे
डिवाइड होणं अँड देअर बाय सिस्टर क्रोमॅटिड्स ऑफ इच क्रोमोसोम सेपरेट. आणि आता मग सिस्टर क्रोमॅटिड्स ज्या आहेत त्या एकाच क्रोमोसोमच्या सिस्टर क्रोमॅटिड्स सेपरेट होतात, बरोबर आहे. अँड दे आर पुल्ड अपार्ट, त्या काय केल्या जातात, ओढल्या जातात, कुठं, इन दी अपोजिट डायरेक्शन, वेगवेगळ्या डायरेक्शन मध्ये, विथ द हेल्प ऑफ स्पिंडल फायबर्स, या स्पिंडल फायबरच्या मदतीनेच त्यांना पुल केलं जातं. अँड दीज सेपरेटेड सिस्टर क्रोमॅटिड्स आर कॉल्ड ऍज अ डॉटर क्रोमोसोम्स. आता हे जे सेपरेट झालेल्या सिस्टर क्रोमॅटिड्स आहेत यांनाच काय म्हणायचं, डॉटर chromosomes. And these chromosomes being pulled appear like bunch of bananas. आता हे महत्वाचा शब्द, जेव्हा हे क्रोमोझोम्स अपोजिट पोलला सेंट्रिओल कडे खेचले जातात स्पिंडल फायबरच्या मदतीने, तेव्हा ते बनानाच्या बंच सारखे दिसायला लागतात. Okay, and in this way each set of chromosome reach at two opposite poles of the cell. आणि अशा पद्धतीनं प्रत्येक क्रोमोझोमचा सेट एका वेगळ्या पोलला जातो. लक्षात येतंय का? आणि मग शेवटची फेज म्हणजे टिलोफेज, एकदा अपोजिट पोलला रीच झालं, the chromosomes which have reached at the opposite poles of the cell now start to decondense. आता एकदा अपोजिट पोलला जाऊन बसलं की ते डिकंडेन्स व्हायला चालू होतं. व्हॉट यू मीन बाय डिकंडेन्स, म्हणजे कंडेन्स होत असताना शॉर्ट अँड थिक झालं होतं, डिकंडेन्स होत असताना जे शॉर्ट अँड थिक आहे त्याचं रिव्हर्स होणार, म्हणजे थिन थ्रेड लाईक क्रोमोसोम्स पुन्हा एकदा तयार होणार. अँड ड्यू टू विच दे अगेन बिकम थ्रेड लाईक थिन अँड इनविजिबल. आणि पुन्हा एकदा ते थ्रेड लाईक थिन होतात, अगदी पातळ होतात, आणि इनविजिबल म्हणजे दिसू शकत नाहीत. कारण शॉर्ट आणि थिक जर झालं, घट्ट झालं तर ते दिसू शकतात, थिन जर झालं तर ते दिसणार नाहीत. पुन्हा एकदा न्यूक्लिअर मेम्ब्रेन इज फॉर्मड अराउंड द ईच सेट ऑफ क्रोमोसोम रीच ॲट पोल. त्या प्रत्येक क्रोमोसोमच्या सेट भोवती न्यूक्लिअर मेम्ब्रेन तयार व्हायला लागतं. याच्या बरोबर न्यूक्लियोलस सुद्धा तयार व्हायला लागते. अँड थस टू डॉटर न्यूक्लिआय आर फॉर्मड इन अ सेल. आणि म्हणून एकाच सेल मध्ये दोन न्यूक्लिआय तयार होतात. डॉटर न्यूक्लिआय, डॉटर म्हणजे काय, मुलगी, कन्या, कळतं का? म्हणजे एका सेलच्या दोन कन्या सेल्स तयार झाल्या. लक्षात येत, दोन कन्या न्यूक्लिआय तयार झाल्या ऍक्च्युअली. बर, अँड दिस न्यूक्लियोलस ऑल्सो अपियर्स इन ईच डॉटर न्यूक्लियस. त्या न्यूक्लियस मध्ये एक डॉटर न्यूक्लियस सुद्धा अपियर व्हायला चालू होतो. अँड दिस स्पिंडल फायबर्स कम्प्लिटली डिसअपियर. आणि हे जे स्पिंडल फायबर्स आहेत ते कम्प्लिटली डिसअपियर होतात. दीज आर द डिफरंट फेज. सुरुवातीला इंटरफेज, इंटरफेज नंतर प्रोफेज, जेव्हा प्रोफेज मध्ये क्रोमोझोम शॉर्ट अँड थिक होतात, सेंट्रिओल डिवाइड झालेले अपोजिट पोलला जातात, आणि शॉर्ट अँड थिक झालेले क्रोमोझोम्स इक्वेटरला अरेंज होतात. इक्वेटरला अरेंज झालेले क्रोमोझोम्स काय करतात बघा, आता स्पिंडल फायबर्स तयार होतात. इथं सेंट्रोमियर स्प्लिट होतो, आणि सेंट्रोमियर स्प्लिट झाल्यानंतर हे स्पिंडल फायबरच्या मदतीने हे अपोजिट सेंट्रिओलला हे पुल केले जातात. आणि पुल केलेले हे जे क्रोमोझोम्स आहेत अगेन शॉर्ट अँड थिक होतात, आणि न्यूक्लियसची न्यूक्लिअर मेम्ब्रेन रिअपियर होतं, न्यूक्लियोलस रिअपियर होतो. आणि अशा पद्धतीने एकाच सेल मध्ये दोन डॉटर न्यूक्लिआय तयार होतात. आणि मग ही झाली न्यूक्लियसची डिव्हिजन. आणि पुढची कशाची डिव्हिजन, न्यूक्लियसच्या मध्ये प्रेझेंट असणारा हा जो सायटोप्लाझम आहे या सायटोप्लाझमची डिव्हिजन होणार आहे. पण ती फेज कोणती, सायटोकायनेसिस. ज्या फेज मध्ये इथं जे स्प्लिटिंग तयार झाले, थोडीशी नॉच आली इथं, ही नॉच डीप जाते, डीप ग्रू तयार होतं, आणि एका सेल पासून दोन सेल तयार होतात. नेक्स्ट फेज सायटोकायनेसिस, ज्यावेळी काय होतं, द सायटोप्लाझम डिवाइड्स बाय द सायटोकायनेसिस अँड द टू न्यू सेल्स आर फॉर्मड विच आर कॉल्ड एज डॉटर सेल्स. and in this process a notch is formed at the equatorial plane. आता मी सांगितलं होतं इथे नॉच तयार होती, कुठं तयार झाली नॉच, इक्वेटोरियल प्लेनला. बघा बरं इथं इक्वेटरला नॉच तयार झाली. and this notch, बघा, in this process a notch is formed at the equatorial plane of the cell which deepens, deep होते म्हणजे खोल जाते, gradually म्हणजे हळूहळू जाते, and thereby two new cells are formed. आणि अशा पद्धतीने दोन नवीन सेल्स तयार होतात. however in case of plant cells, पण प्लांट सेल्स मध्ये instead of a notch a cell plate is formed. नॉच च्या ऐवजी सेल प्लेट तयार होते एक्झॅक्टली along the midline. आणि हे कुठे तयार होतं, exactly along the midline of the cell, and thus cytokinesis is formed. आणि मग सेल प्लेट प्लांट सेल मध्ये तयार होते, लक्षात ठेवायचं, कळतं. आणि मग अशा पद्धतीने दोन सेल्स तयार होतात. ओके, हे अशा पद्धतीने हे कंप्लीट मायटोसिस होतं. लक्षात येते काय सिग्निफिकन्स आहे, काय महत्व या मायटोसिसचं. मायटोसिस इज इसेन्शियल फॉर द ग्रोथ ऑफ द बॉडी. जर सेल्स डुप्लिकेट करायचे असतील, सेल्सचा नंबर वाढवायचा असेल आणि ग्रोथ जर करायची असेल एखाद्या शरीराची, तर मायटोसिस गरजेचं असतं. फार महत्वाचं हे सिग्निफिकन्स. अँड इट इज ऑल्सो नेसेसरी फॉर वुंड हिलिंग. WOUND, वुंड म्हणजे जखम, जखम हील करण्यासाठी, बरी करण्यासाठी. हिलिंग म्हणजे बरी करणे. अँड फॉर्मेशन ऑफ ब्लड सेल्स किंवा रक्त पेशी तयार करण्यासाठी सुद्धा या मियोसिस. सुरुवातीला सांगेल की हे जे मियोसिस आहे, मियोसिस तुम्हाला थोडंसं शॉर्ट दिले.
नोट्स मध्ये मी त्याच्यानंतरही थोडंसं एक्सप्लेन करून तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जर हे पुस्तकामध्येच जास्त दिलेलं नाही तर जास्त शिकून किंवा म्हणजे जास्त पाठांतर करणं थोडंसं तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं. तर मग एक काम करायचं की ज्यांना शिकण्यात इंटरेस्ट आहे त्यांनी नोट्स रेफर करा. तुम्हाला जसं पुस्तकामध्ये दिलंय त्या पद्धतीने थोडक्यात काही सांगण्याचा प्रयत्न करेल मी. मिओसिस, आता मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय की मिओसिस हे 2 स्टेप्स मध्ये कंप्लीट होतं. मिओसिस इज कंप्लीटेड इन 2 स्टेप्स. अँड विच स्टेप्स आर दीज? दॅट इज द मिओसिस फर्स्ट अँड मिओसिस सेकंड. मग त्याच्यातलं पहिलं मिओसिस फर्स्ट कसं असतं, तर त्याच्यात पुन्हा कॅरिओकायनेसिस आणि सायटोकायनेसिस असतं. त्याच्यातलं कॅरिओकायनेसिस कसं कंप्लीट होतं, तर पुन्हा प्रोफेज फर्स्ट, मेटाफेज फर्स्ट, एनाफेज फर्स्ट आणि टिलोफेज फर्स्ट. पण त्याच्यातलं जे प्रोफेज फर्स्ट असतं ते प्रोफेज फर्स्टच्या पुन्हा 5 सब स्टेप्स आहेत. दॅट इज लिप्टोटिनी, झायगोटिनी, पॅचिटिनी, डिप्लोटिनी अँड डायकायनेसिस. आता बाळांनो मी तुम्हाला सांगेल की हे जे प्रोफेज फर्स्ट असतं, या प्रोफेज फर्स्ट मध्ये काय होतं हे तुम्हाला नाहीये डिटेलमध्ये, 10वीला नाहीये, 11वी-12वीला आहे. मी पण थोडक्यात एक्सप्लेन करेल की ह्या प्रोफेज फर्स्ट मध्ये काय होत असतं. ऍज लाईक मायटोसिस तिथल्यासारखंच, पण ते जे थ्रीन थ्रेड लाईक क्रोमोझोम्स असतात यांचं क्रॉसिंग ओव्हर होतं. म्हणजे शॉर्ट अँड थिक होतात आणि क्रॉसिंग ओव्हर होतं. क्रॉसिंग ओव्हर होतं म्हणजे काय होतं सर, तर हे जे मेल आणि फिमेल क्रोमोझोम्स आहेत एकमेकांच्या बाजूला उभा राहिलेले असतात. लक्ष द्या, समजून घ्या, पेअरिंग झालेली असते, त्याला म्हणतात होमोलॉगस क्रोमोझोम. काय म्हणतात? होमोलॉगस क्रोमोझोम. कशाला म्हणायचं होमो? होमो म्हणजे सारखे, लॉगस, होमोलॉगस क्रोमोझोम्स. स्ट्रक्चरली अँड फंक्शनली सिमिलर क्रोमोझोम्स आर कॉल्ड होमोलॉगस क्रोमोझोम. त्यांचं स्ट्रक्चर ही जवळपास सारखं असतं आणि फंक्शन ही सारखं असतं, त्यांना होमोलॉगस क्रोमोझोम्स म्हणतात. लक्षात येतं. आणि यांच्यामध्ये हे जे नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स आहेत, आठवले का नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स? आठवले का नाही? आठवले? छान. नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स त्या जे आर्म्स आहेत त्या एकमेकांवरती पाय टाकतात थोडक्यात आणि एकमेकांचे सेगमेंट एक्सचेंज करतात. याला म्हणायचं क्रॉसिंग ओव्हर. म्हणजे एकमेकांचं मटेरियल त्यांनी काय केलं? एक्सचेंज केलं आणि अशा पद्धतीनं क्रॉसिंग ओव्हर होते. काय होतं? क्रॉसिंग ओव्हर होतं. आणि क्रॉसिंग ओव्हर झाल्यानंतर पुन्हा हे सेपरेट होतात. म्हणजे फक्त एकमेकांचं मटेरियल एकमेकांना दिलं जातं आणि हे जी प्रोफेज टाईपची डिव्हिजन आहे, आपलं प्रोफेज फर्स्ट आहे, कंप्लीट होतं. मग मेटाफेज फर्स्टला काय होतं, तर मेटाफेज फर्स्टला हे पुन्हा इक्वेटोरियल प्लेनला अरेंज होणार सेम त्याच्यासारखं. मग एनाफेजला काय होतं, तर मायटोसिस होत असताना आपण पाहिलं होतं एनाफेजला सेंट्रोमियरची डिव्हिजन होते. इथं मात्र सेंट्रोमियर डिवाइड होत नाही. निम्मे एका सेंट्रिओल कडे जातात आणि निम्मे क्रोमोझोम एका सेंट्रिओल कडे जातात. सेंट्रोमियर डिवाइड होत नाही आणि जेव्हा अर्धे अर्धेच वरती जातात म्हणून डिप्लॉइड कंडिशन मधली हॅप्लॉइड न्यूक्लियस तयार होतात आणि अशा पद्धतीनं टिलोफेज आणि सायटोकायनेसिस फर्स्ट झाल्यानंतर हॅप्लॉइड सेल्स तयार होतात. सिंपल. ज्यांना समजलंय त्यांनी समजून घ्या, नोट्स मधून वाचा. ज्यांना समजलं नाही त्यांनी ताण करून घेऊ नका, कारण तुम्हाला हे डिटेल मध्ये नाहीच आहे. काय सांगतं मिओसिस फर्स्ट? रिकॉम्बिनेशन और क्रॉसिंग ओव्हर ऑकर बिटवीन द होमोलॉगस क्रोमोझोम. डिटेल मध्ये तुम्हाला स्टेप सुद्धा दिलेले नाहीत. काय होतं सांगितलंय? क्रॉसिंग ओव्हर होते होमोलॉगस क्रोमोझोम्स मध्ये. आता मी होमोलॉगस क्रोमोझोम्स कशाला म्हणायचं डेफिनेशन सांगितली होती, पाठीमागे जायचं बघायची एकदा. देअर आफ्टर त्याच्यानंतर दोज होमोलॉगस क्रोमोझोम्स कोणते? नॉट सिस्टर क्रोमॅटिड्स. मी सांगितलं नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स आर डिवाइड, दोज होमोलॉगस क्रोमोझोम्स आर डिवाइडेड इनटू 2 ग्रुप्स and thus 2 haploid cells are formed. हे जे होमोलॉगस क्रोमोझोम्स आहेत हे ना डिवाइड होतात. म्हणजे होमोलॉगस क्रोमोझोम म्हणजे जोडी, पेअर ऑफ होमोलॉगस क्रोमोझोम असते, जोडी असते. या जोडीमध्ये एक मॅटर्नल क्रोमोझोम एक असतो आणि एक पॅटर्नल क्रोमोझोम असतो. कळतं? आणि ह्यांनी एकमेकांना मटेरियल एक्सचेंज केलेलं असतं. त्यातला मॅटर्नल एका बाजूला जातो आणि पॅटर्नल एका बाजूला जातो. म्हणजे ही जोडी फुटते. लक्षात येते? डिवाइडेड इनटू 2 ग्रुप्स अँड thus 2 हॅप्लॉइड सेल्स आर फॉर्मड. आणि अशा पद्धतीने 2 सेल्स तयार होतात. म्हणजे मिओसिस मध्ये काय होतं? मिओसिस फर्स्टला ते लक्षात ठेवायचं, क्रॉसिंग ओव्हर ही होतं आणि 2 हॅप्लॉइड सेल्स तयार होतात. तयार झालेल्या ज्या हॅप्लॉइड सेल्स आहेत त्या हॅप्लॉइड सेल पासून पुन्हा एका सेल पासून 2, एका सेल पासून 2, अशा 2 सेल पासून 4 हॅप्लॉइड सेल्स तयार होतात. कधी? मिओसिस सेकंडला. बघा तेच सांगितले. मिओसिस सेकंड इज जस्ट लाईक मायटोसिस. हे मायटोसिस सारखंच असतं. इन दिस स्टेज द 2 हॅप्लॉइड डॉटर सेल्स आर फॉर्मड. 2 हॅप्लॉइड डॉटर सेल्स तयार होतात इन द मिओसिस फर्स्ट. इकडे बघा, इन दिस स्टेज 2 हॅप्लॉइड डॉटर सेल्स फॉर्मड इन द मिओसिस फर्स्ट. मिओसिस फर्स्टला आता 2 हॅप्लॉइड डॉटर सेल्स तयार झाल्यात. अंडरगो डिव्हिजन बाय द सेपरेशन ऑफ रिकंबाइंड सिस्टर क्रोमॅटिड्स and 4 haploid daughter cells are formed.
लक्षात येतंय का? मिओसिस फर्स्ट पासून ज्या 2 सेल्स तयार झालेल्या होत्या त्यांच्यापासून मिओसिस सेकंड मध्ये 4 सेल्स तयार होतात. संपलं मिओसिस सेकंड. थोडक्यात मराठीत लिहून घ्यायचं, व्हॉट इज द सिग्निफिकन्स ऑर इम्पॉर्टन्स ऑफ दिस मिओसिस? काय महत्व आहे या मिओसिसचं? गॅमेट प्रोडक्शन, प्रोसेस ऑफ गॅमेट प्रोडक्शन अँड स्पोर फॉर्मेशन ऑकर्स बाय मिओसिस. गॅमेट प्रोडक्शनची प्रोसेस मिओसिस न होते, म्हणजे जे स्पर्म प्रोड्यूस होतं, सेक्स सेल्स मध्ये मिओसिस होत असतं. आपण पाहिलं ना अगोदर, सेक्स सेल्स मध्ये म्हणजे जर्म सेल्स मध्ये मिओसिस होत असतं आणि त्याच्यापासून गॅमेट्स तयार होत असतात. इन केस ऑफ ह्युमन बिंग, मेल मध्ये स्पर्म होतं किंवा फिमेल मध्ये एग होतं. हे हॅप्लॉइड सेट ऑफ क्रोमोझोम असतो यांच्यामध्ये आणि हे कशामुळे होतं? तर मिओसिसमुळे होतं. लिहून काढायचं हे पुन्हा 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 आणि लक्षात ठेवायचं. इन दिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन 4 हॅप्लॉइड डॉटर सेल्स आर फॉर्म्ड फ्रॉम 1 डिप्लॉइड सेल. एका डिप्लॉइड सेल पासून 4 हॅप्लॉइड सेल्स तयार होतात आणि ड्यूरिंग दिस सेल डिव्हिजन क्रॉसिंग ओव्हर ऑकर्स बिटवीन दी होमोलॉगस क्रोमोझोम्स अँड देअर बाय जेनेटिक रिकॉम्बिनेशन ऑकर. या प्रकारच्या सेल डिव्हिजन मध्ये काय होतं? क्रॉसिंग ओव्हर होतं. होमोलॉगस क्रोमोझोम्सची मिओसिस फर्स्ट मध्ये असे होमोलॉगस क्रोमोझोम म्हणजे जोडी असते प्रेझेंट, त्यांच्यामध्ये नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स मध्ये मटेरियल एक्सचेंज होतं. याला क्रॉसिंग ओव्हर म्हणायचं किंवा रिकॉम्बिनेशन झालं म्हणायचं. रिकॉम्बिनेशन म्हणजे काय? तर रिकंबाईन झाले, एकमेकांमध्ये घुसडले गेले, कळतंय का? आणि याच्यामुळे एकमेकांमध्ये जेनेटिक मटेरियल एक्सचेंज केलं. आईचा आणि वडिलाचं मॅटर्नल आणि पॅटर्नल क्रोमोझोमने एकमेकांचं मटेरियल एक्सचेंज केलं आणि त्याच्यानंतर मग हे गॅमेट्स तयार झाले. लक्षात येतंय का? अँड ड्यू टू दिस ऑल द 4 डॉटर सेल्स आर फॉर्म्ड आर जेनेटिकली डिफरंट फ्रॉम द पॅरेंट सेल्स अँड फ्रॉम इच अदर टू. आणि याच्यामुळे काय होतं की ह्या ज्या 4 सेल्स तयार झाल्यात, ह्या 4 सेल एक्झॅक्टली कोणासारख्याच दिसत नाहीत, कुठल्याही सेल सारख्या अगोदरच्या दिसत नाहीत, पॅरेंट सेल सारख्या. रिकॉम्बिनेशन किंवा क्रॉसिंग ओव्हर झाल्यामुळे सगळ्या सेल्स वेगवेगळ्या दिसतात आणि म्हणजे त्या पॅरेंट सारख्याही दिसत नाहीत आणि एकमेकांसारख्याही दिसत नाहीत. लक्षात येतंय का? आणि याच्यामुळे जेनेटिक व्हॅरिएबिलिटी मेंटेन केली जाते. हा झाला सिग्निफिकन्स. तुम्हाला एक प्रश्न विचारतील, राईट डाऊन द डिफरन्स बिटवीन द मायटोसिस अँड मिओसिस. तर आम्हाला डिफरन्स सांगता आला पाहिजे. मायटोसिस ऑकर्स इन द सोमॅटिक सेल्स. इट इज ऑल्सो कॉल्ड इक्वेशनल डिव्हिजन, कारण सारख्या प्रकारच्या सेल्स तयार होतात. 2 डॉटर सेल्स आर फॉर्म्ड. एका सेल पासून 2 सेल्स तयार होतात. नंबर ऑफ क्रोमोझोम्स बिकम्स डिप्लॉइड इन द डॉटर सेल. म्हणजे एका सेल पासून 2 सेल्स तयार होतात. जर डिप्लॉइड सेल असेल तर डिप्लॉइड सेल तयार होते. आणि हे कशासाठी गरजेचं असतं? तर नेसेसरी फॉर द ग्रोथ अँड रिपेअर अँड दिस मायटोसिस क्रॉसिंग ओव्हर डज नॉट टेक्स प्लेस. मग मिओसिस मध्ये पहिला फरक बघा. मायटोसिस कुठं होतं? तर सोमॅटिक सेल मध्ये होतं. मिओसिस गॅमेटिक सेल मध्ये होतं. मायटोसिसला इक्वेशनल डिव्हिजन म्हणतात कारण सारख्या प्रकारच्या सेल तयार होतात. तर मिओसिसला रिडक्शनल डिव्हिजन म्हणतात. रिड्यूस होणं म्हणजे कमी होणं. काय कमी झालं? डिप्लॉइड सेल पासून हॅप्लॉइड सेल तयार होते, म्हणून हिला रिडक्शनल डिव्हिजन म्हणतात. मायटोसिस मध्ये 2 डॉटर सेल्स तयार होतात, तर मिओसिस मध्ये 4 डॉटर सेल्स तयार होतात. मायटोसिस मध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम्स बिकम डिप्लॉइड इन द डॉटर सेल्स आणि मिओसिस मध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम्स बिकम्स हॅप्लॉइड इन द डॉटर सेल्स. Mitosis is necessary for the growth and repair, and that meiosis is necessary for the sexual reproduction as it plays important role in the gamete formation. This crossing over does not take place in the mitosis. Mitosis मध्ये क्रॉसिंग ओव्हर होत नाही, पण आम्ही पाहिलं मिओसिस मध्ये मिओसिस फर्स्ट मध्ये क्रॉसिंग ओव्हर होतं. क्रॉसिंग ओव्हर टेक्स प्लेस. दीज आर द सम ऑफ द डिफरन्सेस. यू हॅव टू राईट इट डाऊन. कळतं? तुम्ही हे सगळं लिहून काढायचे आणि मला अच्छा आज तुम्ही हे सगळं सेंड करायचे, पाठवायचे. चलो बाय बाय. आपला हा चॅप्टर संपलाय. याच्यानंतर एक लाईव्ह क्लास घेणार, डाऊट क्लिअरिंग सेशन घेणार आणि त्याच्यानंतर आपण दुसरा लाईव्ह प्रोसेस चालू करू. बाय बाय.